नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर नितीन रणदिवे, सहाय्यक प्राध्यापक, दूरशिक्षण केंद्र, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. आपण BA भाग 3 राज्यशास्त्र या अनुषंगाने सेमिस्टर 6 मधील पेपर नंबर 14 भारताचे परराष्ट्र धोरण या अनुषंगाने त्यातील घटक क्रमांक 1 परराष्ट्र धोरण फॉरेन पॉलिसी या अनुषंगाने आपण या लेक्चरमध्ये आढावा घेणार आहोत. या प्रकरणाचा आढावा घेत असताना आपण या प्रकरणाची उद्दिष्ट काय आहेत, आपण काय अभ्यास करणार आहोत याचा आढावा घेणार आहोत. त्यानंतर प्रास्ताविक काय आहे या अनुषंगाने त्याचा विचार करणार आहोत. त्यानंतर विषय विवेचन करत असताना परराष्ट्र धोरणाचा अर्थ, व्याख्या, उद्दिष्टे आणि भारतीय परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक कोणते आहेत याचाही आपण आढावा घेणार आहोत. भारतीय परराष्ट्र धोरणाची मूलतत्व काय आहे याचाही आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. त्यानंतर सारांश रूपाने या प्रकरणामध्ये काय माहिती दिली त्याचा आढावा घेऊन आपण पारिभाषिक जे शब्द आहेत त्याचाही आढावा आपण या प्रकरणामध्ये घेणार आहोत. पहिलं महत्वाचं म्हणजे या प्रकरणाची उद्दिष्टे पाहत असताना आपल्याला सर्वात प्रथम परराष्ट्र धोरणाचा अर्थ व व्याख्या यांचाही आपल्याला अभ्यास करता येणार आहे. त्यानंतर परराष्ट्र धोरणाच्या उद्दिष्टांची चर्चा सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत. भारतीय परराष्ट्र धोरणाच्या निर्धारक घटकांचं विवेचन सुद्धा आपण करणार आहोत. त्यानंतर चौथं जे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे भारतीय परराष्ट्र धोरणाच्या मूलभूत तत्वांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याचं प्रास्ताविक पाहत असताना आपण या प्रकरणामध्ये परराष्ट्र धोरण व भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलतत्वे अभ्यासणार आहोत. 21व्या शतकात आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासात परराष्ट्र धोरणाच्या अभ्यासाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. त्यानंतर आधुनिक जगातील कोणतीही राज्य स्वयंपूर्ण व स्वावलंबी नाही. सर्व राज्यांना आपल्या विकासासाठी परस्परांशी संबंध निश्चित करावे लागतात. हे परस्पर संबंध निश्चित अशा तत्वावर आधारलेले असतात. राज्य आपली उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी असे परस्पर संबंध परराष्ट्र धोरणाच्या आधारानेच निश्चित करत असतात. आंतरराष्ट्रीय राजसंबंधाच्या अभ्यासाची गुरुकिल्ली असं परराष्ट्र धोरणाकडे पाहिलं जातं. त्यामुळे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये जगातील महत्त्वाच्या राष्ट्रांच्या परराष्ट्र धोरणांचा अभ्यास एक महत्त्वाचा भाग ठरतो. यामध्ये विषय विवेचन करत असताना परराष्ट्र धोरणाचा अर्थ, व्याख्या आणि उद्दिष्ट याचाही आपण या ठिकाणी आढावा घेऊया. परराष्ट्र धोरणाचा अर्थ पाहत असताना जगातील प्रत्येक राष्ट्र आपणास सोयीस्कर असलेले वर्तन इतर राष्ट्रांनी करावे यासाठी आपल्या प्रभावाचा विविध स्वरूपात वापर करून त्या राज्यातील राज्यकर्त्यांचे मत परिवर्तन करते. यालाच ढोबळमानानं परराष्ट्र धोरण म्हटले जाते. परराष्ट्र धोरण ही एक गतिमान प्रक्रिया असते, कारण अंतर्गत व बाह्य अशा अनेक घटकांचा परिणाम होऊन परराष्ट्र धोरण आकाराला येत असते. परराष्ट्र धोरणाच्या गतिमानतेमुळे कोणतीही एक व्याख्या परिपूर्ण ठरत नाही. तथापि अभ्यासाच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या व्याख्या आहेत त्याचाही आपण या ठिकाणी आढावा घेऊया. पहिली जी व्याख्या आहे ती नॉर्मन हिल यांनी केलेली आहे. यांच्या मते एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्राच्या संदर्भात आपल्या हिताच्या संवर्धनार्थ केलेल्या प्रयत्नांचे सार म्हणजे परराष्ट्र धोरण होय. दुसरं जी व्याख्या केलेली आहे चार्ल्स बर्टन यांनी, यांच्या मते परराष्ट्र धोरण म्हणजे
राजसत्तेने आपल्या क्षेत्राबाहेरील परिस्थितीला प्रभावित करण्यासाठी केलेल्या कृतीचा क्रम होय. त्यानंतर तिसरी जी व्याख्या आहे ती राज्यशास्त्र कोशातील आहे. यांच्या राज्यशास्त्र कोशाच्या मते एका राष्ट्रानं दुसऱ्या राष्ट्राविषयी स्वीकारलेले धोरण म्हणजे परराष्ट्र धोरण होय. चौथं जे महत्वाचं हे आहे ते म्हणजे जॉर्ज मोडलस्की यांनी ती व्याख्या केली. त्यांच्या मते परराष्ट्र धोरण म्हणजे अशी व्यवहार पद्धती होय की जिच्याद्वारे एक राज्य दुसऱ्या राज्यास आपल्या इच्छेनुसार व्यवहार करण्यास प्रवृत्त ठरते. धन्यवाद मित्रांनो. आपण परराष्ट्र धोरणाचा अर्थ आणि व्याख्या या लेक्चरमध्ये पाहिल्या. परराष्ट्र धोरणाची उद्दिष्ट काय आहे याचा आढावा आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊ. धन्यवाद.